कृपा हेअर टॉनिक आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण 100% आयुर्वेदिक। कुणकेश्वर येथील आंबा महोत्सवानिमित्त कुणकेश्वरा चरणी देवगड हापूसची आकर्षक आरास करण्यात आली होती। हजारो देवगड हापूस आंब्यांपासून ही आरास करण्यात आली आहे। दक्षिण कोकणची काशी संबोधल्या गेलेल्या देवगड मधील कुणकेश्वर मंदिरात ट्रस्टच्या वतीनं कुणकेश्वराच्या चरणी हजारो आंब्यांची सजावट करण्यात आली होती। मंदिराच्या गाभाऱ्यात आणि पिंडी सभोवताली हजारो आंब्यांची आकर्षक आरास करण्यात आली होती। हापूस आंब्याच्या सुगंधानं मंदिर परिसर दरवळून गेला होता। कुणकेश्वर, मीठ मुंबरी तसेच देवगड तालुक्यातील आंबा बागायतदारांनी हापूस आंब्याच्या पेट्या श्रीदेव कुणकेश्वर मंदिरात आरास करण्यासाठी स्वखुशीने दिल्या होत्या। यावर्षी सातत्यानं वातावरणात होणारे बदल, अतिउष्णता यामुळे आंबा पीक कमी झालंय। तरीही बागायतदारांनी कुणकेश्वर मंदिर गाभाऱ्यात शिवलिंगाभोवती सजावट करण्यासाठी देवगड हापूस आंबे स्वखुशीने दिले होते। दरम्यान कुणकेश्वर चरणी आंब्याची आरास गेल्या 10 वर्षांपासून केली जाते। कुणकेश्वर मंदिर पांडवकालीन मंदिर आहे। या मंदिराची बांधणी वास्तुकलेचा सुंदर नमुना आहे। आंबा सजावटीसाठी विशेष प्रयत्न कुणकेश्वर देवस्थान ट्रस्ट आणि ग्रामस्थांनी यासाठी विशेष सहकार्य केलंय। गेली 10 वर्ष कुणकेश्वर मंदिरामध्ये आंबा महोत्सवाचं आयोजन करण्यात येतं। यावेळी देवस्थान ट्रस्टचे खजिनदार उदय पेडणेकर, सदस्य महेश चोईत, संजय वासुदेव वाळके, कुणकेश्वर सेवा मंडळ मुंबईचे माजी कार्याध्यक्ष सत्यवान तेली आदी उपस्थित होते। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।